नमस्कार, एपिक फ्लेवरचं स्वागत. आज आम्ही बटाटा भाजी कशी करची म्हण पळया. हे करच्या काही सुलभ वग्गी जाता, उपासा वेळार खावच्या रुची जाता. 3 मीडियम ಸೈಜ್ ಬಟಾಟ್ घेऊन ಸಾಲೆ ಕಾಣು ಸಣ್ಣ ಕಟ್ಟುಕೊಂಡು ವರಾತಿ थोडे ಕೊತ್ತಂಬರಿ ಪಲ್ಲು घेऊन धुवून लायकोन कोचलಕೊಂಡು वरा. एक कायलिंतू 1 टेबलस्पून तिथलं तेल घालून साना उज्जर होऊन कराती. ताकी एक अर्ध चमचा तिथलं जिरी घालात. मागीर 2 जेव्हा 3 तरणी मिरसांग घेऊन सಣ್ಣ कोचल कराती. त्या तरणी मिरसांग घेऊन कायले घालात. एक अर्ध चमचा तिथलं हळदी पिठी घ्यायची. बटाट कायली घालून ताका हळदी पिठी घालून लायकोन मिक्स करा. ताकी एक मुक्काल चमचा तिथलं मीठ घालून लायकोन मिक्स कराती. आणि कोथिंबीर पल्ल कोचल केलेलं त्यावेळी घालून लायकोन मिक्स करा. एक थोड्या वेळ दवरून मागीर गॅस ऑफ करून सर्व करात. हुनाची चपाती वाटू पळ्या वाटू ट्राय करून पळयाती. थँक्यू.